नाही, आम्ही तिथेच आहेत म्हणून त्यांना धक्का नाही लागणार. आम्ही तिथेच आहेत, ओबीसी मध्येच आम्ही आहेत. सरकार जे बोलते ते खरे, ओबीसीच आम्ही देणार नाहीत कारण आम्ही ओबीसीच आहे. ते देतच नाही, त्यांचं आमचंच आम्हाला द्यायला लागले. याचा अर्थ असा आहे, आमचंच आम्हाला ते द्यायले कारण आमचे पुरावे सापडले. मी पुन्हा पुन्हा तेच तेच सांगतो तुम्हाला की एखाद्याच्या जमिनीचा जर पुरावा सापडला तर तुम्ही त्याला देऊ नका कसं म्हणू शकता, त्याचे लेकरं बाळ उन्हात कसे टाकू शकता, तुम्ही उपाशी कसं काय मारू शकता. आमचं तिथंच आहे आणि सरकार आम्हाला ते द्यायले. एवढंच झालंय फक्त की पूर्वी ओबीसींना प्रचंड नेत्यांनी दबाव सरकारवर केला होता म्हणून आमचं असूनही आम्हाला मिळालं नाही. 40 वर्ष आमचं वाटलं झालं, आमचा ते बॅकलॉग सुद्धा मागचा भरून काढला पाहिजे सरकारनं. आता आम्हाला ज्या नोकऱ्या मिळाल्या नाहीत 40 वर्ष त्या सुद्धा आता आम्हाला दिल्या पाहिजेत, आणि ज्यांनी आमच्या हडपल्यात त्याला काढून टाकलं पाहिजे त्याचं. कोणी हे सगळं केलं की मराठ्यांच्या वाट्याला वाट्याचं दुसऱ्याला दिलं 40 वर्ष. हे बघा, त्यावेळेस तर आम्ही एवढे त्या आंदोलनामध्ये किंवा त्या चळवळीमध्ये नव्हतो, परंतु आम्हाला ज्या ज्या वेळेस कळालं की 50% वर मराठ्यांचं आरक्षण टिकतच नाही, आपण ओबीसी मध्ये, त्यावेळेस घराघरातल्या मराठ्यांनी समजून घेतलं की आपण ओबीसी देत. आणि त्याचे साक्षीदार आत्ता आहेत, आज सुद्धा धाराशिव जिल्ह्यात प्रचंड पुरावे सापडलेत. मग हे याचा अर्थ असाच होतो ना, पूर्वी दडून ठेवले होते. प्रश्नसाहेब पाटील, माझा प्रश्न साधा असा आहे की एवढे वर्ष कोणी तुम्हाला दिलं नाही आणि विशेष म्हणजे मराठाच मुख्यमंत्री अनेकदा होते, मराठ्यांचीच राजकीय सत्ता ही महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आलेली आहे, मग नेमकं ओबीसीच्या वाट्याला कोणी दिलं तुमचं घर? मग तेच, आमच्या मराठ्यांचं वाटोळं जास्त खरं मराठ्यांच्याच नेत्यांनी केलं. मुख्यमंत्री असले म्हणून काय झालं, आमचं वाटोळं करून ते मुख्यमंत्री व्हायला लागले किंवा मंत्री व्हायला लागले. त्यांनी साथ दिली नाही म्हणून तर आमचं इतकं वर्ष आरक्षण होतं, ते त्यांनीच घालवलंय, त्यांनीच लोकांना वाटप करून टाकलंय. परंतु आज समाजाच्या डोक्यात आल्यामुळं आम्हाला आमचं मिळालं. तुम्ही लोकांसमोर आणणार आहेत का की कोणी कोणी 2 डिसेंबर पर्यंत जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर सगळे नावं आम्ही आणणार आहेत. कोण कोण ओबीसी मध्ये 20 वर्षापासून आहेत ते सुद्धा नावं पुढे आणणार आहेत, आणि आपलं आरक्षण कोणी दिलं जाहीर नावं सांगणार आहेत. असं आहे की आपण असं म्हणता की मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीत आरक्षण हवं, दुसरीकडे मागणी अशी करता की मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं. सरसकट ओबीसी आरक्षण दिल्यानंतर त्यांना आपोआपच राजकीय आरक्षण मिळणार आहे, ते घ्यायचं की नाही घ्यायचं याच्याबद्दल तुमचं काय? नाही, आता आमचं आहे ते आम्हाला मिळणारच ना हक्काच, पण त्यांनी तशी स्पष्ट भूमिका करावी त्यांची, नेमका विरोध कशाला, आम्ही कसं काय सांगायचं. आमचं आहे ते आम्हाला मिळणारच आहेत, पूर्वीपासून ओबीसी असल्यामुळे सगळे हक्क आम्हाला त्याच्यावरचे मिळणार आहेत, जे काय असतील ती राज्यावर केंद्रावर. नाही नाही, आमच्या हक्काच आहे ना, का कशामुळे हिरावायचं ते मग तसं सांगा तुम्ही, तसं तुम्ही समोरून सांगा. आमचा मराठा आरक्षण किंवा मराठ्यांना ओबीसी मध्ये येण्यासाठी या कारणामुळे विरोध आहे, तुम्ही तसं सांगताय का? नाही, तुम्ही डायरेक्ट राव ईसीबीसीचं असून रद्द केलं आमचं शैक्षणिक आणि नोकरीतलं होतं सुद्धा, मग तुमची किती वाईट भावना आहे, नोकरीतलं ठेवून द्या ना तुम्ही आम्हाला. त्यामुळे आमचं जे ते आम्हाला मिळावं, राजकीय पण मिळावं, आमचं आहे त्या सगळ्या सुविधा आम्हाला मिळाव्यात, सगळ्या सगळं जे ओबीसींना मिळतं ते आम्हाला मिळालंच पाहिजे. पटेल, शरीरकाळ असं म्हणाले की गेले अनेक वर्ष तुम्ही पुढारले पण भोगलं, सगळ्या गोष्टी भोगल्या, आणि आताच मागासले असल्याची तुम्हाला भावना का होते आणि तुम्हाला आताच का मागास स्वतःला सिद्ध करायचं? काय काय शेंडगे हे म्हटले की गेल्या अनेक वर्षामध्ये राजकीय मलिदा तुमच्याकडे काय, राजकीय सगळ्या गोष्टी तुम्ही लाटल्या उपभोगल्या, आता मागासले पण कशाला आठवतोय, आणि मागासले पण तुम्हाला सिद्ध का करायचं? सिद्ध करायची कुठे गरज आहे आम्हाला? आम्ही सिद्ध करतच नाही, सिद्ध झालेलंच आहे. आता हे सिद्ध झालंय ना दादा, हे सिद्ध झालंय की आमच्या नोंदी सापडायला लागल्यात, उलट आमचा 40 वर्ष लॉस झालाय तुमच्यामुळं, ते सुद्धा भरून द्या आमच्या आता पाठीमागचा जो 40 वर्षात लॉस झाला, आज आमचे पुरावे सापडायला लागले, याचा अर्थ आम्हाला आरक्षण होतो. ओबीसींच्या नेत्याने एवढा दबाव घातला की आमच्या लेकरा बाळांचं वाटोळं झालं पुरावे असून सुद्धा, आमचा सुद्धा मागचा सुद्धा बॅकलॉग सगळा भरून काढा पुढे तर द्याच. प्रश्न असा आहे की मराठा समाज उभारलेला आहे, मोठमोठ्या संस्था आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही उपभोगल्या, मग आता तुम्हाला मागासले पण का सिद्ध करायचं? तुम्हाला असं म्हणायचं की हे मराठे वेगळे आणि आरक्षणाचे गरजे बनत मराठे वेगळे? नाही सर, हे बघा, आरक्षण त्याच्यावर नाही, एकतर त्यांनी तो प्रश्न विचारूच नाही, आरक्षण त्याच्यावरती नाहीचे पुढारले म्हणा.
सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या जो समाज मागास असेल कायदा सांगतो सरकारचा क्रम प्राप्त आहे त्याला ओबीसी मध्ये घेणं, त्यांनी आम्हाला असून सुद्धा घेतलं नाही, त्यामुळे पुढारले पंचांनी याचा याच्याशी काही अर्थार्थी संबंध नाही। इथं गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, तुम्ही म्हणताय तसं गरजवंताला मिळालंच पाहिजे या भूमिकेवर आम्ही ठामे, आणि आता ते मिळायला लागलंय म्हणून आम्ही मराठा समाज सुद्धा समाधानी आहे। आम्ही जे 29 तारखेला सांगितलं होतं की आरक्षणच मिळवून दाखविणार, आम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळायला लागलं आणि आमच्या हक्काचं, फक्त याच्यातून एकच परिवर्तन झालं ते म्हणजे खरंच 40 वर्षापासून मराठ्यांना आरक्षण पाहिजे होतं त्यांचं इथंच पुरावे आहेत, हे परिवर्तन ग्रामीण भागातल्या ओबीसी बांधावर झालं याचा आम्हाला जास्त आनंद आहे। की त्यांना वाटतंय खरंच यार 40 वर्ष झाले मराठ्यांचे पुरावे असून सुद्धा दिलं नाही यांना, मग गोरगरिबांच्या लेकराला काय मिळवून, एवढ्या परिवर्तनात आम्ही खूप खुश आहेत की ग्रामीण भागातले ओबीसी बांधव म्हणतात त्यांना आता मिळायला पाहिजे त्यांचे पुरावे। पुरावे नसते त्यांनी विरोध केला असता तर आम्ही मान्य केला असत, आमचे पुरावे, त्यामुळे आता त्यांनाही बोलायला जागा नाही राहिली की पुरावे असून नाही द्यायचं म्हणल्यावर ह्यो मराठ्यावर लय मोठा अन्याय आहे, हे सामान्य ओबीसींच्या गावागावात लक्षात आले आणि त्या प्रतिक्रिया आमच्या परत द्यायला लागल्या, तुमचे पुरावे नसते तर आम्ही तुम्हाला विरोध केला असता आमच्या त्या टाइम, तुमचे पुरावे म्हणल्यावर याचा अर्थ तुम्ही सुद्धा ओबीसी मध्ये तुम्हाला दिलं पाहिजे, ही आमची कालपासूनची माझ्याकडे आलेल्या माहिती आहेत आणि त्यांच्या विचारात परिवर्तन झालं याच्यात मात्र आम्हाला आनंद वाटायला लागला। मुख्यमंत्र्यांनी 75% आरक्षण वाढवलेलं आहे तर त्याला भाजपने समर्थन केलंय, महाराष्ट्र तसं करायला हवं अगोदर आम्हाला ओबीसी मध्ये घ्या आणि तुम्ही 150% वाढा, काय अडचण नाही आम्हाला, किती वाढा तुम्ही। गंभीरच्या घटनेसंदर्भात काही तुमच्याकडे माहिती येणार होती गोपनीय समोर, ती काही समोर माहिती आली आहे काय घडलं तिकडे नक्की काय झालं? हो FIR मिळालाय 4 वाजेपर्यंत देतो मी तुम्हाला, काय संदर्भ काय त्याचा, त्यांच्याच लोकांनी त्यांचंच फोडून झालंय गोरगरीब मराठ्यावर नाव घातलं विनाकारण, आता ते डिटेल लिखित सगळीच देत तुम्हाला, फक्त माझ्यापर्यंत ती FIR द्या, रात्रीपासून सुरू होते घेणं 4 वाजेपर्यंत येईल। राजकीय महाराष्ट्राचा दौरा तुम्ही पटेल, गेले 2 दिवस चर्चा सुरू होती आणि तुम्ही कालही म्हणाले होते की आता जर तुमचं मंडळ आलं नाही ते कागदपत्र घेऊन आले नाही तर आता मी त्यांना विचारणार नाही बोलणार नाही, आताही मुहूर्त कळलाय दिवस कळलाय काय सांगा? काल सरकारकडून फोन आला होता मुख्यमंत्री कार्यालयाकडून पण आजचा दिवस वाढवून द्या म्हणून, उद्या ते 100% आलेत असं आज सकाळी सांगितलं त्यांनी आणि कालही सांगितलं होतं, उद्या आपलं ठरल्याप्रमाणे ते उद्या घेऊन येतील। टाळाटाळ कशामुळे होते नाही मग उद्या नाही आले तर मग सांगतच, आरतीला येण्यासाठी त्यांच्याकडे वेळ आहे, आज मुख्यमंत्री आरतीला येतात मात्र तुम्हाला भेटण्यासाठी येत नाही, समाजाचा प्रश्न असताना सुद्धा ते वाटत नाही, आता ती ज्यांची त्यांची भूमिका आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे, कोणी येऊ अथवा न येऊ परंतु मराठा समाजाच्या आरक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देणे हे आमचं काम सुरू आहे, समाजाचंही राज्यभर सुरू आहे, माझंही सुरू आहे आणि आमची पुढची तयारी पण सुरू आहे, तिन्ही पण गोष्टी सोबत आहेत। आता माझी पण तब्येत ठणठणीत होती, मी 2-3 दिवसांनी प्रॅक्टिकल काम सुरू करतोय, त्यामुळे आमचेही कामं सुरू आहेत त्यांचंही काम सुरू आहे, मात्र हे खरंय की सरकारकडून त्यांच्या पातळीवर प्रचंड जोरानं काम सुरू आहे, जो मराठा समाजाला आपण 29 ऑगस्टला शागडला शब्द दिला होता की मराठ्यांच्या पदरात प्रमाणपत्र पडतील ते पडायला सुरू झाले, त्यामुळं सरकार काम करतंय, नाराजी व्यक्त करायची त्यावेळेस आम्ही केली परंतु आज पूर्ण ताकदीनं सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आणि कोणबी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात काम करतंय, राज्यभर काम करतंय आणि जिल्ह्या जिल्ह्यात त्यांनी कक्ष सुद्धा मराठा समाजाला प्रमाणपत्र देण्यासाठी स्थापन केले, याहून लक्षात येतंय की आता ते दिरंगाई करत नाही, केली आम्ही परत सावध आहे त्यांनी जर केली तर। काल ओबीसी नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतली, त्यावेळेस फडणवीसांनी सुद्धा सांगितलं की कोणाच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही, बाहेर आल्यावर एक शब्द होता ओबीसी धोक्यात आहे, ओबीसी आरक्षण धोक्यात आहे, कसं बघताय तुम्ही याकडे, कारण ते खूप जास्त एकवटत चाललं? नाही किती एकवटले नाही एकवटले हा भाग वेगळा आहे, नेते एकवटतेत, सामान्य बांधव यांना माहिती आहे की त्यांचे जर पुरावे सापडत असले मराठा समाजाचे तर मराठा समाजाच्या लेकराला आरक्षण मिळून दिलं पाहिजे, हा आम्ही काय त्यांचं हिसकून घेत नाहीत किंवा त्यांचं मागत नाहीत, आमचंच तिथं ओबीसी मध्ये ते आम्ही घेतोय
आणि ते पण सरकार सत्य असल्यामुळे द्यायला लागले. कारण ते कितीही म्हणले की आमचं इस्काऊन घेतायत किंवा आमच्या वाटेकरी होतात, आमच्याकडे नोंदी आहेत, आम्ही पूर्वीपासून कुणबी आहेत, म्हणून सरकार आम्हाला द्यायला लागले. हे सामान्य गावागावातल्या ओबीसी बांधवांना आता पटायला लागले की मराठा समाजाच्या नोंदी आहेत, याचा अर्थ मराठा समाज ओबीसी मध्ये त्याला मिळू दिलं पाहिजे. हा आम्ही असं केलंय का, आमचा काहीच पुरावा नाही आणि ओबीसी मध्ये गेलो तर नाही. आमचे पुरावे आहेत म्हणून आम्ही आम्हाला कोण बी प्रमाणपत्र मिळायला लागले. आणि हे गावागावातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मान्य, त्यांनी आम्हाला विरोध कधी केला असता गाव लेवलच्या लोकांना ओबीसी बांधवांना की आमच्याकडे काहीच पुरावा नाही आणि आम्ही आरक्षण मिळवतोय, तर त्यांनी विरोध केला असता. त्यांना माहिती यांच्याकडे पुरावे आहेत की नेतेच आपले विरोध करतात, उलट तेच ग्रामीण भागातले ओबीसी बांधव त्यांच्याच नेत्याला नाव ठेवायला लागले की तुम्ही जाणून बुजून मराठा समाजाला विरोध करताय आणि मराठा समाजात आणि ओबीसी समाजात भांडणं लावायचं काम ओबीसी नेते करतायत, असे स्वतः ओबीसी बांधवच गावागावातले आता म्हणायला लागले. त्यांचे पुरावे सापडलेत याचा अर्थ त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही आता ओबीसींची कालपासूनची भावना. पण ओबीसीचा काल मोर्चा निघाला, असे अनेक ठिकाणी मोर्चा आहे आणि पुढे अजून मोठ्या तालुक्यात बसला होता त्याच तालुक्यात 17 तारखेला मोठा मोर्चा निघतो. चांगली गोष्ट आहे ना, आम्ही आमचं त्याबद्दल काहीच मत नाही, फक्त आमचं एकच मत आहे की ओबीसी बांधवांनी घराघरातले एक गोष्ट समजून घ्या की आमचे पुरावे म्हणजेच आपल्या ग्रामीण भागात आणि मराठवाड्याच्या भाषेत उदाहरण द्यायचं असलं तर एखाद्याची जमीन आहे आणि त्याचा रेकॉर्ड आहे तर त्याला ती मिळाली पाहिजे. तो जर अतिक्रमण करणार असला तर तुम्ही त्याला देऊ नका. तसं मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण आहे, आमचे पुरावे सापडतात, आम्हाला मिळालं पाहिजे, ही तुमची प्रामाणिक भावना असली पाहिजे. आमचं असूनही तुम्ही जर देऊ नका म्हणत असाल तर मग याला तुम्ही गोरगरिबांच्या लेकरांवरती का कोपलात, किंवा तुमच्या डोक्यात इतकी वाईट विचार काय आहेत की मराठ्यांचं एखाद्या गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं झालं पाहिजे. हे फक्त नेत्यांच्या मनात आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही पाहिजे. पुरावे असले तरी काय झालं की 40 वर्षापासून या ओबीसींच्या नेत्यांचा दबाव सरकारवर होता, त्यामुळे आमचे पुरावे असूनही आम्हाला आरक्षण मिळत नव्हतं. आता पूर्ण मराठा समाज एकजूट झाल्यामुळे स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी म्हणून ते दडपण पूर्ण सरकारवरच उठलंय आणि सरकार सुद्धा कायदा सोडून काम नाही करत. सरकार सुद्धा जे मिळतंय ज्यांचे पुरावे येत त्यांना द्यायला लागले, याचा अर्थ सगळा मराठा समाज महाराष्ट्रातला ओबीसी ते आणि सरकार जे खरं आहे ते करायला लागले. आणि हेच सरकारला जसं पटले, ओबीसींचा दबाव होता तो दबाव उठला आणि 40 वर्ष मराठ्यांचा लढा झाला, विनाकारण मराठ्यांचे वाटोळे 40-50 वर्ष झाले आरक्षण असू, तेच आता ग्रामीण भागातल्या ओबीसी गोरगरीब बांधवांना वाटायला लागले की यांचे पुरावे असून सुद्धा यांना 40 वर्ष आरक्षण दिलं नाही, म्हणजे यांच्या लेकरांचं वाटोळे आपल्याच ओबीसींच्या नेत्यांना केले, त्यामुळे आपण मराठ्यांच्या विरोधात जायचं नाही, त्यांचं हक्काचं आहे, त्यांचे पुरावे त्यांना आता दिलं पाहिजे. ह्या भूमिकेवर सध्या ओबीसी बांधवाला वारंवार सातत्याने सांगताय की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहे. सगळे मंत्री रोज तेच म्हणतात आणि तुम्ही म्हणतात आम्हाला ओबीसी परत मिळणार आहे, ते विरोधाभास नाही का दोन्ही? नाही, अर्थशः आपण समजून घ्या ना, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, ओबीसीला धक्का नाही लागला पाहिजे हे त्यांचं म्हणणं आहे, ते बरोबर आहे ना, ओबीसीला धक्काच नाही ना लागत. नाही, आम्ही तिथेच आहेत म्हणून त्यांना धक्का नाही लागणार, आम्ही तिथेच आहेत, ओबीसी मध्येच आम्ही आहेत. सरकार जे बोलतंय ते खरंय, ओबीसीचं आम्ही देणार नाहीत कारण आम्ही ओबीसीतच आहे, ते देतच नाही, त्यांचं आमचंच आम्हाला द्यायला लागले, याचा अर्थ असा आहे, आमचंच आम्हाला ते द्यायले कारण आमचे पुरावे सापडले. मी पुन्हा तेच